नमस्कार. कृष्ण जन्माष्टमीक प्रसादाक म्हण करचो गोड फोव करचो दाखयता. सुमार 100 ग्राम पातळ फोव घेतला. हो फोव थोडो कन जर अशी हुनकन घेवका. कायल हुनकन घेवका. गॅसा फ्लेम लो करका आणि फोव सुमार 10 सेकंड म्हणजे जरा हुन जात पर्यंत भाजून घेतल्या पुरो. फोवाक जर अशी हुंचण येवका. आम्ही हांगा थोडो फोव 3-4 पटीकन भाजून घेतले. हो फोव निविल नंतर कुरकुरी जाता. फोव पुरा भाजून जालो. आता सायडान दवरे. गॅसा फ्लेम लो करू. त्याच कायलीत आम्ही तीळ बी भाजून घेऊया. हो सुमार 1 होड चमचो तीळ असा. पुटपुट पर्यंत तीळ भाजून घेवका. हे तीळ एक प्लेटात काढून घेऊया. त्याच कायलीत गोड आणि सोय घालून घेवका. आता गोड करगून घेऊया. हे मिक्सचर जराशी पातळशी उरका. ताचे खातीर सुमार 1 वाटीभर उदक घालका. गोड आणि सोय दोन्ही अर्ध कप घाला. गोड कमी दिसते रसा त्याच खातीर आणि 1 अर्ध कप गोड घाले. गॅसा फ्लेम लोच दवरका आणि पुराय गोड करगुच्या सोडका. ह्या फोवाक जायफळ आणि वेलची दोन्ही घालतात. आम्ही घेतील फोवा क्वांटिटीक 1 ल्हान जायफळ तुकडो घाल्या पुरो. ह्या जायफळाचे पिठे करून घेऊया. गोड करगून पुराय पाक झाला. हातूत जायफळा पिठ आणि वेलचे पीठ घालका. सगळे एकपटी मिक्स करका आणि गॅस बंद करका. आता गोड आणि सोय पाक थोडा वेळ न्हिवच्या सोड्या. फोव कालोच्या आयदनात गोड आणि सोय मिश्रण घालून घेवका. तातूतच आम्ही भाजिल्ली तीळ घालून घेवका. हे एकपटी मिक्स करून घेऊया. आता हातूत थोडो कन धर तितलो फोव घालून काले ते रोचका. गोडा पाक पातळसा उरका. एकदम घट्ट करचे ना. पाक पातळ उरल्यार फोव ते पाक बरे ओढून घेता. तूप गोडा पाकात बी घाल्या जाता नाजाल्यार वयल्यान बी घाल्या जाता. सगळे एकपटी मिक्स करून घेऊया. अशकेन केल्लो फोव फ्रिजात दवरनाशी भायर दवरल्यार बी 3-4 दिवस पण बरो उरता, वायट जायना आणि खावच्याक बी एकदम टेस्टी लागता. ह्या कृष्ण जन्माष्टमीक हो फोव ट्राय करा. कशें जालें म्हण आमकां कमेंट करून कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लायक शेअर करा आणि अशीच कोंकणी डिश कोंकणी भाषेत ऐकूच्याक आमगेल टीम सेफ्रॉन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.